नमस्ते मुलांनो, आज आपण इयत्ता पहिलीतील मराठी विषयातील माझे मित्र हा पाठ पाहणार आहोत। त्यात चित्र बघ, ऐक, तुझ्या मित्रांविषयी माहिती सांग। माझे खूप सारे मित्र आहे मित्रांनो। माझे काही मित्र मोठे आहेत आणि काही मित्र लहान आहेत। तर विद्यार्थी मित्रांनो, माझे काही मित्र आकाशात उडतात, ते म्हणजे चिमणी, फुलपाखरू, कावळा हे माझे आकाशात उडणारे मित्र आहे। तसंच माझे काही मित्रांना शेपटी आहे आणि काही मित्रांना तर पायच नाही। असे माझे मित्र कुत्रा, मांजर, साप, गाय, शेळी असे आहेत। तर विद्यार्थी मित्रांनो, माझे काही मित्र पाण्यात राहतात, ते म्हणजे मासा, बेडूक, कासव हे मित्र पाण्यात राहतात। पाण्याशिवाय ते जगू